हाय, मी मृण्मयी अवचट आणि आपण पाहत आहात लोकमत सखी स्टाईल स्टेटमेंट. अनेकदा आपल्याला आपल्या कुर्तीसाठी लाइनिंग हवं असतं आणि लाइनिंगचा वापर आपण केल्यानंतर त्या कापडाची मजा थोडी कमी होते. अशा वेळेला तुम्ही तुमच्या कुर्तीच्या लाइनिंगला जरा वेगळ्या पद्धतीने वापरू शकता. आज मी असंच काही ऑप्शन तुम्हाला दाखवणार आहे. ही साडीची मी एक कुर्ती बनवली आहे. जुन्या साडीपासून केलेली ही कुर्ती आहे, पण हा कॉन्सेप्ट तुम्ही कुठल्याही नवीन कापडासाठी सुद्धा वापरू शकता. ह्याच्यामधलं जे लाइनिंग मी वापरलं आहे याला एक चमक आहे, ज्याच्याने ते जरी दिसलं तरी ते कापडाचाच एक भाग वाटतं, डिझाईनचाच एक भाग वाटतं. तुम्ही बघू शकता हे कुर्तीचं मेन कापड आहे आणि ह्याला मी हे कॉन्ट्रास्ट लाइनिंग वापरलं आहे. या लाइनिंगचा रंग या स्लीवच्या कलरप्रमाणे मी ठरवला आहे, ज्याच्याने ते डिझाईन वाटतंय. आता ह्याला हा गळा केलाय आणि लाइनिंग मी कंटिन्यू ठेवले, ज्याच्यामुळे हे आतमध्ये एक लेयर आहे असा लुक आपल्याला मिळतोय. इथे याला स्लिट दिली आहे आणि तुम्ही बघू शकता हे स्लिटच्या आतमध्ये हा लाइनिंगचा लेयर आहे. हे फ्री फ्लोई ठेवलंय मी, ज्याच्यामुळे एखाद्या स्लीवलेस कुर्तीवरती तुम्ही जॅकेट किंवा केप घातल्याचा लुक याच्यापासून आपल्याला मिळतोय. ही अजून एक कुर्ती आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे मॅचिंग लाइनिंग आहे, ज्याचा लेयर मी इथनं दाखवला आहे. याच्या डिझाईनमध्ये मी असा कट दिला आहे, ज्याच्यामुळे हे लाइनिंग आतलं दिसतं आणि ते एखादा लेयर असल्यासारखा आपल्याला लुक मिळतो. याच्या स्लीवमध्ये लाइनिंग नाही आहे, पण फ्रंट अँड बॅकमध्ये मी लाइनिंग अटॅच केलं आहे. ह्याला तुम्हाला हवं असेल तर ह्यालाही तुम्ही स्लिट देऊ शकता आणि लाइनिंग दाखवू शकता, पण बाकी याचा उपयोग पूर्ण लाइनिंगसारखा केला आहे. फक्त या स्लिटमधनं हे दाखवलं आहे. लाइनिंगचा उपयोग तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. एखाद्या प्लेन ड्रेसच्या आतमध्ये प्रिंटेड लाइनिंग वापरू शकता, किंवा एखादं मॅट कापड असेल तर त्याच्या आतमध्ये शायनी किंवा खूप चमक असलेलं कापड लाइनिंग म्हणून वापरू शकता. तुमच्या ड्रेसला साधा कट जरी असेल तरी तुम्ही अशा पद्धतीने लाइनिंगचा वापर केलात तर हटके लुक मिळू शकतो. नेक्स्ट टाइम जेव्हा तुमच्या कुर्तीसाठी लाइनिंग घेत असाल तेव्हा टिप्सचा विचार करा आणि काहीतरी हटके बनवा.